कार ट्रेनिंगचा शेवटचा दिवस. आता कार पूर्णपणे शिकली आहे. आजचा दिवस झाला की मनसोक्त मुलांना घेऊन स्वतः कार चालवेल आणि बरीच कामं हलकी होती. धावाधाव करत ठरलेल्या वेळेला न जाता आज थोडी कामं आवरून उशीर करून जाऊ, कदाचित असंच म्हणत ती काल कार ट्रेनिंगच्या शेवटच्या दिवसाला ड्रायव्हिंग स्कूलमध्ये गेली असावी, जो तिचा हा शेवटचा ट्रेनिंगचा दिवस आणि आयुष्याच्या प्रवासाचा शेवटचा दिवस ठरला. अनिता फर्नांडिस या नेहमीप्रमाणे कार ट्रेनिंगसाठी घरातून बाहेर पडल्या. 39 वयाच्या अनिता यांचा काल प्रशिक्षणाचा शेवटचा दिवस होता, तो आयुष्याचा शेवटचा ठरला. ड्रायव्हिंग स्कूलच्या चालत्या गाडीवर गुलमोहराचं जीर्ण झाड उन्मळून पडल्यामुळं बामणसाय सांगे इथल्या वाहन चालवण्यास शिकणाऱ्या अनिता फर्नांडिस यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्यासोबत असणारे प्रशिक्षक चालक नासिफ शेख यांच्या हाताला यावेळी गंभीर दुखापत झाली. या दुर्घटनेत गाडीचा अक्षरशः चेंदामेंदा झालाय. काल सकाळी 9:30 वाजता सांगे बस स्थानकावरून अनिता फर्नांडिस या बालाजी ड्रायव्हिंग स्कूलच्या प्रशिक्षक चालकासह कार चालवण्याचं प्रशिक्षण घेत होत्या. प्रशिक्षण केंद्रापासून अवघ्या 5च मिनिटात सांगे पोलीस स्थानकाजवळ पोहोचताच रस्त्याच्या डाव्या बाजूला असलेलं गुलमोहराचं जुनं झाड कारवर पडून हा अपघात झाला आणि अनिता यांना आपला प्राण गमवावा लागला. अनिता यांचे पती जॉन फर्नांडिस हे लंडनमध्ये नोकरी करतात. त्यांना जॉयलॉन हा 12 वर्षाचा आणि ॲनली ही 1.5 वर्षाची मुलगी आहे. लहान वयातच आईचं छत्र हरवल्यामुळं परिसरात हळहळ व्यक्त होते. प्रशिक्षक चालक नासिफ शेख यांच्या हाताला गंभीर दुखापत झाल्यामुळं त्यांना जिल्हा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठवण्यात आलं आहे. मृत अनिता यांचे पती परदेशी असल्यामुळं त्यांचा मृतदेह शवागारात ठेवण्यात आला आहे. या दुर्घटनेमुळं सांगे आणि उगे हा मुख्य रस्ता 2 तास वाहतुकीसाठी ठप्प झाला होता. अखेर अग्निशमन दलाच्या जवानांनी JCBच्या सहाय्यानं झाड हटवून वाहतूक पूर्ववत केली. अनेकदा वन खातं धोकादायक झाडं कापण्यासाठी नागरिकांना परवानगी देत नाही, असा आरोप काही नागरिकांनी केला आहे. वास्तविक अशी परवानगी मिळाल्यास अशा दुर्घटना टाळता येतील, असं परिसरात बोललं जात आहे. अनिता फर्नांडिस यांचा कार प्रशिक्षणाचा ड्रायव्हिंग स्कूलमधला शेवटचा दिवस होता. त्यामुळं त्यांना सकाळी 8:30 वाजता बोलवण्यात आलं होतं, पण त्यांनी 9:30 वाजता येणार असं सांगितलं. 9:30 वाजता प्रशिक्षणाला सुरुवात करताच 5च मिनिटात ही दुर्घटना घडली. ड्रायव्हिंग स्कूलचा अखेरचा दिवस तिच्या आयुष्याचाही अखेरचा दिवस ठरला.